महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर पहिला आणि दुसरा मजला गांधी चौक सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। 11 दिवसांच्या बाप्पांना वैभववाडीत गुरुवारी रात्री निरोप देण्यात आला। सार्वजनिक गणपतीसह घरगुती गणपतींचं मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आलं। ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आला। पाहूयात। गणेश चतुर्थी दिवशी आगमन झालेल्या बाप्पांचं 11व्या दिवशी विसर्जन करण्यात आलं। ग्रामीण भागातील घरगुती गणपतींसह शहरातील 3 सार्वजनिक गणपतींना मोठ्या भक्तिभावानं निरोप देण्यात आला। शहरात सार्वजनिक गणपतींची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती। तांबेवाडी, गोपाळनगर व गणेशनगर येथील 3 सार्वजनिक गणपती भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती। डीजेच्या तालावरती आबालवृद्ध थिरकले होते। रात्री उशिरा शुक नदीवरील गणपती घाटावरती या गणपतींचं विसर्जन करण्यात आलं। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।